विद्यार्थी मित्र हो, जसं की आपल्याला माहिती आहे, आपल्यासाठी खुशखबर आहे, महिला व बाल विकास विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत. तसंच त्याच्या अनुषंगाने काल एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कमेंट आल्या की सर त्याचं वय किती आहे, की वयोमर्यादा सांगा, प्लस शैक्षणिक पात्रता सांगा, पद भरती जी संख्या आहे त्याची किती निघालेली आहे, कोणत्या कोणत्या विभागामध्ये निघालेली आहे, हे सगळं बऱ्याच साऱ्या कमेंट आलेल्या होत्या. तर त्याच्या अनुषंगाने आज हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये संपूर्ण माहिती आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर सगळ्या मित्र विद्यार्थी मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत महिला व बाल कल्याण विभाग याच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती. आता तुम्हाला एवढी माहिती या व्हिडिओमध्ये मिळून जाईल की जेणेकरून तुम्हाला ती सफिशियंट असणार आहे. बरोबर, याच्यामध्ये असं तुम्हाला गोष्टी मिळणार आहेत का जेणेकरून तुम्ही त्याच्या अनुषंगाने तुमची तुम्ही प्लॅनिंग करणार आणि त्याच्यासमोर तुमचा अभ्यासक्रमाची जे गुरुकिल्ली आहे तुम्ही ती आखणार आहेत. तर त्याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत, याच्यामध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत महिला व बाल विभाग जे विकास विभाग आहे याच्या संदर्भात. त्याच्यानंतर आपण संपूर्ण अभ्यासक्रम जे आहे जे ग्रेड बी साठी म्हणजे त्याला आपण गट ब या विभागासाठी जेवढ्या जागा निघालेल्या आहेत आपण इथं बघू शकतो. त्या जागेमध्ये कुठले कुठले अभ्यासक्रम आहे कुठला कुठला, तर ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यानंतर वयोमर्यादा, वय किती आहे, वयाची मर्यादा किती आहे, आपण ते पण इथे बघणार आहोत. त्याच्यानंतर शैक्षणिक जी पात्रता आहे ते पण आपण इथे बघणार आहोत आणि जी पदाची संख्या किती आहे ती आहे. जर तुम्ही बघितलं तर गेल्या 2015 ला ह्याच जागा महिला व बाल विकास विभागामध्ये 147 ते एवढ्या प्रमाणात होत्या आणि तुम्ही जर आज बघितलं 2018 एप्रिलमध्ये तर ह्या जागा फक्त ना फक्त म्हणजे जवळपास 45चाच आकडा, एवढा छोटा आकडा निघालेला आहे. तर ह्या जर बघितलं तर काल एक कमेंट म्हणलो होतो की मी जर आपण एकाच पोस्टवरती फोकस करायची, त्याच्यामध्ये एका विद्यार्थी मित्रांनी कमेंट टाकली होती की सर एकच मग आयोगानं फक्त एकच पोस्ट काढायला पाहिजे, एवढं कशाला 45 पोस्ट काढल्या. तर हे लक्षात असू द्या, आपण अशा अनुषंगाने अभ्यास करायला पाहिजे जेणेकरून आपली जी अभ्यास आहे तो जास्तीत जास्त काय झाला पाहिजे, आपण फोकस्ड राहिलं पाहिजे अभ्यासावरती. म्हणून मी तुम्हाला ते बोललेलं आहे. असं काही नसतं, जे आयोग आहे त्यांच्या पद्धतीनं तो जागा काढत असतात, कमी जास्त होत असतात. जसं की त्यांनी सांगितलं एमपीएससीच्या एमपीएससीच्या जे राज्यसेवा परीक्षा आहे त्याच्यामध्ये जे जागा निघालेल्या आहेत 69, तर त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या जागा वाढवूया, 150 वरती जागा होण्याची शक्यता आहे अशी संभावना त्यांनी दर्शवलेली होती, असं मंत्र्यांनी पण मुख्यमंत्र्यांनी पण आपल्या विधानसभेत सांगितलेलं होतं. बरोबर, तर हे असं आहे तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्या स्टडी आणि आपली पोस्ट आणि आपला अभ्यासक्रम याच्यावरती जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट करा. आज आपण याच्यामध्ये बघूया. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पद आहेत ते महत्वाचे आहेत पद. तुम्ही याच्यामध्ये काहीही कन्फ्युजन होण्याची काही गरज नाही आहे, कारण पद बघा की सांख्यिकी अधिकारी गट ब हे एक पद आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरं जर बघितलं तर महिला व बाल विभाग आहे, बाल विकास आहे, महिला व बाल विकास आहे, यात हे एक पद आहे. मग निरीक्षक प्रमाणित जे शाळा वय आहे आपण त्याला, ते एक पद आहे याच्यामध्ये. व संख्या रचना व कार्यपद्धती अधिकारी हा एक विभाग आहे, याच्यामध्ये तो एक पद आहे. म्हणजे एक पद म्हणजे याच्यामध्ये पण पद निघालेले आहेत. आता अधिव्यक्तता वगैरे आहे. मग जिल्हा महिला बाल विकास अधिकारी जे आहे अधीक्षक हे पण पद आहे. तर अशा एवढे सारे हे पद याच्यामध्ये निघालेले आहेत आणि या सगळ्या पदाची जी माहिती आपण बघणार आहोत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग त्याच्याबद्दल अभ्यासक्रम असू द्या, वयोमर्यादा असू द्या, शैक्षणिक पात्रता आपण इथे बघण्याचा प्रयत्न करूया. तर चला विद्यार्थी मित्र, आपण जास्त वेळ घेऊ नये आणि याच्यामध्ये आपण आज संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करू. आता तुम्हाला माहिती आहे जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, जर तुम्ही बघितला नसेल तर ते परत एकदा बघून घ्या. त्याच्यामध्ये जे जागा होत्या त्या जागा आपण बघितलं की कुठल्या ज्या विभागा जे विभाग आहे त्या कुठला विभाग आहे, तर महिला व बाल विभाग जे विकास विभाग आहे याच्या अनुषंगाने ह्या जागा निघालेल्या आहेत. तर आपण बघू शकतो की जे महाराष्ट्र शासनाचा जे महिला व बाल विभाग विकास विभाग आहे याच्या सानिध्यात किंवा आपण याच्या सानिध्यामधल्या एवढ्या साऱ्या जागा निघालेल्या आहेत त्याच्यामध्ये बघू शकतो आपण की महिला व बाल विकास विभाग याच्यासाठी जे पदं आहेत हे 45 पदासाठीच ह्या जागा निघालेल्या आहेत. तर आपल्याला याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तर आपण ते संपूर्ण आता बघूया.
हे बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये इथं सांगितलेलं आहे. परत एकदा मी तुम्हाला सांगतो की आता जी उपलब्ध संख्या आहे आपल्याला, पदाची संख्या ही 45 आहे विद्यार्थी मित्र. परत एकदा लक्षात ठेवा, ही संख्या ही आहे 45. तर याच्यामध्ये आपल्याला जर बघायचं गेलं तर मग जात प्रवर्ग जे आहे की मग अ आणि जा याच्यासाठी तुम्हाला 6 जागा आहेत. पुन्हा अजून जर समोर गेलं, आता इथे बघू शकतो की आपण जे अ जा आहे ते अनुसूचित जाती आहे, त्याच्यामध्ये 6 जागा निघाल्या. आणि अनुसूचित जमाती आहे तर त्याच्यामध्ये 3 जागा निघालेल्या आहेत. इथं लक्षपूर्वक तुम्ही लक्ष द्या. आणि हे आहे तर विभुक्त ह्या विमुक्त जाती आहेत, त्याच्या विमुक्त जाती अ विमुक्त जाती अनुसार हे बघा तुम्हाला इथे 2 जागा निघालेल्या आहेत. पुन्हा जे भज आहे त्याला भटक्या जमाती म्हणतो आपण, की त्याच्यामध्ये भटक्या जमाती ब या प्रवर्गामध्ये आपल्याला 1 जागा दिसते. पुन्हा भटक्या जमाती प्रवर्ग क ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त 1 जागा दिसते. परत एकदा पुन्हा भटक्या जमाती प्रवर्ग ड याच्यामध्ये आपल्याला 0 दिसतं जवळपास. इथे काहीच कुठल्याही प्रकारची जागा निघालेली नाही या प्रवर्गासाठी. पुन्हा आता समोर जर बघितलं, आता इथं बघू शकतो की विमुक्त मागासवर्गीय जे प्रजाती आहे त्याच्यामध्ये आपण प्रवर्ग जे आहे त्याच्यामध्ये जागा किती निघालेल्या आहेत, तर 1 निघालेली आहे. परत इतर मागासवर्गीय वर्ग जो आहे त्याच्यासाठी 8 आहेत. एकूण मागासवर्गीय जे आहे त्याच्यासाठी 22 आहेत. अमागासवर्गीय जे आहेत, अमागास जे प्रवर्ग आहे त्याच्यासाठी 23 जागा निघालेल्या आहेत. तर अशा संपूर्ण मिळून हा जागेचा जो आकडा आहे तो 45 एवढा आहे. तर हे खूप एक बघायचं झालं तर एक जागेचा आकडा हा एवढा मोठा नाहीये. आणि गेल्या जर आपण तुम्ही कम्पेअर केलं तर याच्या अगोदरच्या इयर्समध्ये तर हा आकडा खूप कमी आलेला आहे यावर्षी. आता याच्यामध्ये बघा की सर्वसाधारणमध्ये 3 जे आहे तुम्हाला इथं बघायला मिळतं की काही आरक्षित पदं दिलेली आहेत. त्या आरक्षित मध्ये जर आपल्याला बघायला गेलं तर हे 3 पदे आहेत. त्याच्यामध्ये महिला खेळाडूसाठी 30% आहे, मग त्याच्यामध्ये 2 जागा निघाल्या. किंवा खेळाडूसाठी 1 आहे, प्लस आता 2 जागा इथे अजून निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये महिलांना 1 जागा आहे, इथे 2 आहेत. तर अशा एकूण जे जागा आहेत ह्या सर्वसाधारण 19 आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला 12 जागा हे महिलांसाठी 30% आरक्षणामध्ये येतात. आणि त्याच्यानंतर खेळाडूसाठी हे 4 जागा ह्या इथे मिळतील. त्याच्यामध्ये परत एकदा विकलांग हे 1 पद आहे याच्यामध्ये, हे आपण इथे बघू शकतो. आता विद्यार्थी मित्र समोर जाऊया. एकदा आपण याची वयाची जे आहे पात्रता विषयाची 8 किती याच्यामध्ये वेतन श्रेणी वगैरे आहे हे आपण इथे आज बघण्याचा प्रयत्न करूया. बघा इथे वेतन आपल्याला कसं मिळते की रुपये 9,300 रुपये जे आहे ते तुम्हाला 34,800 असा ग्रेड पे आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये ग्रेड पे पण दिलेलं आहे 4,400, हे ग्रेड पे नाहीये. तुम्हाला जर इथं बघितलं तुम्ही तर इकडे बघा, वेतन श्रेणी तुम्हाला 9,300 ते 34,800 असं मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये ग्रेड पे मिळणार आहे 4,400 असे. आणि इतर भत्ते पण मिळणार आहे त्याच्यामध्ये. तर चांगली पोस्ट आहे. तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही तुमच्या जे स्किल आहे ते तुम्ही चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करण्यासाठी तुम्हाला हे एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर तुम्ही याच्या फॉर्म भरून तसं अभ्यासाची तयारीला सुरुवात करा. आता पात्रता जी आहे, पात्रता हे जे आहे कसं असायला पाहिजे उमेदवार, तर आपण इथे बघूया. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा आणि उमेदवार प्लस महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असणे आवश्यकच आहे त्याच्यामध्ये. प्लस आता वय बघायला जर गेलं तर परत एकदा इथे बघा, वय बघा, दिनांक 1 जुलै 2018 रोजी अमागास उमेदवाराकरिता 38 वर्ष, इथे बघा अमागास उमेदवाराकरिता. त्याच्यानंतर मागासवर्गीय उमेदवारासाठी मित्रो 43 वर्षापेक्षाही म्हणजे 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता शैक्षणिक जे म्हणतो आपण की शैक्षणिक किती महत्वाचं आहे, कुठले कुठले आपण जे काय म्हणतो त्याला डिग्री कुठल्या कुठल्याच्या अंडर येतात तर ते आपण इथे बघूया. असे विद्यार्थी मित्र म्हणत होते की डिग्री कुठल्या डिग्रीच्या अंडर येतात, आमची मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाली. काही विद्यार्थ्यांनी विचारलं की आमची बीए झालं, बीकॉम झालं वगैरे वगैरे आम्ही येतोत का. तसे भरपूर साऱ्या कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट होत्या, तर इथे तुमच्या कमेंट ह्या संपूर्ण याची माहिती इथे मी देण्याचा प्रयत्न करतो. इथे बघा, आता हा कॅन्डिडेट कसला असला पाहिजे की त्याच्यामध्ये तो पास झालेला असायला पाहिजे. मग त्यांना डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये जरी पास झाला तरी चालेल. मग हे ग्रॅज्युएशन कशा कशात झालं असलं पाहिजे हे इकडे बघा.
की मग तुमचं अर्ट्स असू द्या, मग त्याच्यामध्ये बीए येतं हे लक्षात ठेवा. परत तुम्ही काल पण विचारत होतात की बीए वगैरे येतं का, तर हो बीए तुमचं या व्हिडिओमध्ये जर बघितलं तुम्हाला तर बीए तुमचं येते. तुम्ही बीए जर असाल तर तुम्ही या एक्झामसाठी क्वालिफाई होऊ शकता. आता बीए आहे इथे आर्ट्स आहे सायन्स, जसं की बीएससी असू द्या, मग बीएससी काही स्पेशल सब्जेक्टमध्ये गेले ते असू द्या, मग याच्यामध्ये असू शकतं, म्हणजे ते सायन्सचा विभाग आहे बरोबर. त्याच्यानंतर कॉमर्स, कॉमर्सवाले विद्यार्थी इथं भरू शकतात. कॉमर्सवाले जे विद्यार्थी मित्र आहेत किंवा विद्यार्थी मैत्रिणी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. प्लस तुम्ही जर ॲग्रीकल्चरमध्ये तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशन असाल तरी भरू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही लॉ असू द्या किंवा सोशल वर्कमध्ये जेव्हा आपण जर डिग्री झालेली असेल त्याला आपण एक नाव दिलेलं आहे, जसं की बीएसडब्ल्यू, एमएसडब्ल्यू आपण म्हणतो की मास्टर ऑफ सोशल वर्क किंवा मग बॅचलर ऑफ सोशल वर्क, हे ज्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये डिग्री झालेली आहे ते विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर सायकॉलॉजी, मग ते बीए सायकॉलॉजी असू द्या किंवा एमए सायकॉलॉजी असू द्या, ते विद्यार्थी पण इथं भरू शकतात. त्याच्यानंतर होम सायन्स आहे, मग बीए होम सायन्स असू द्या की एमए होम सायन्स असू द्या किंवा एमएससी बीएससी, असे जे विद्यार्थी मित्र आहेत ते फॉर्म भरू शकतात. आणि न्यूट्रिशन ऑफ स्टॅट्युटरी युनिव्हर्सिटी, म्हणजे आता प्रॉब्लेम काय आहे इथे की तुम्ही एक गव्हर्नमेंट जे रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी आहे त्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पास झालेले असायला पाहिजे बरोबर. तर हे एक महत्वाचं आहे तुमचे, मला आय होप की तुमचे जे सगळे जे डाऊट आहे तुम्हाला इथे क्लिअर झालेले असतील अशी मी अपेक्षा करतो. परत जर तुम्हाला जर म्हणजे तुमचे डाऊट क्लिअर झाले नसतील तर मी तुम्हाला एक शेवटी ईमेल आयडी देतो, त्या ईमेल आयडीवरती तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता बरोबर. आता आपण समोर बघूया. आता समोर जे फॉर्म भरण्याची जी मुभा आहे ती कशी दिलेली आहे आपण ते इथं बघूया. आता जे उमेदवार चुकीची माहिती सादर करतील तर त्या उमेदवारासाठी पुढील निवडीसाठी जवळपास तुम्हाला रद्द करण्यात येईल पुढील वर्षासाठी बरोबर. तर ही माहिती ध्यानात ठेवा, योग्य ती माहिती आहे ती तेवढीच फिलअप करा जेणेकरून तुम्हाला समोर जाण्यासाठी अडचण येणार नाही. कदाचित तुम्ही पास होणार आणि तुमची जी माहिती चुकीची निघाली तर तुम्ही परत तुम्हाला खूप साऱ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. तर तुम्ही हे ध्यान देऊन करा. आता याच्यात जर बघितलं तर तुम्हाला कुठं याची अधिक माहिती जर जास्तीत जास्त वाचून म्हणजे तुम्हाला माहिती हवी असल्यास तुम्ही mpsc.gov.in वरती जाऊन तुम्ही ही माहिती वाचू शकता बरोबर. तिथे ही तपशील उपलब्ध आहे. आता याचं शुल्क जर बघायचं झालं त्याला आपण फीस म्हणतो, तर फी किती आहे. जर याच्यामध्ये अमागास वर्गीय लोक आहेत ज्याला ओपन कॅटेगरी म्हणतो त्यांच्यासाठी 374 जागा आहेत, 374 रुपये एवढे ही अमाऊंट आहे जे की अमागासवर्गीय उमेदवार आहेत त्याला 374 रुपये आहेत. आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांच्यासाठी किती आहे तर 274 आहे, म्हणजे जवळपास 100 रुपयाचा डिस्टन्स आहे, याच्यामध्ये अंतर आहे. तर तुम्ही इथे हे बघू शकता. तर फीस एवढी आहे. तर तुम्ही फीस जी आहे तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने भरू शकता. ते तुम्ही ऑनलाईन भरू शकता किंवा तुम्ही ऑफलाईन भरू शकता. ऑनलाईनसाठी तुम्हाला भरपूर सारं की भारतीय स्टेट बँक जे आहे आपण SBI त्याला त्याच्यामध्ये जाऊन भरू शकता चलना थ्रू, किंवा नेट बँकिंग करू शकता. डेबिट कार्ड सर्व प्रकारचे चालतात इथे, क्रेडिट कार्ड्स आहेत ते पण चालतात. आणि पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही जसं की पेटीएम आहे वगैरे, आज तुम्ही बघता की जवळपासच्या स्मार्टफोनमध्ये पेटीएम यूज करता, तुम्ही पेटीएम सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. आणि तुम्हाला माहित असेल की हे माहिती कुठं मिळते आणि आपलं जे पोर्टल आहे एमपीएससीचं ते कुठल्या संकेतस्थळ आहे ते इथे लक्ष द्या. https://mahaempsc.mahaonline.gov.in तर हे पोर्टल आहे, जेणेकरून तुम्ही या पोर्टलवरती जाऊन आपण या संकेतस्थळावरती जाऊन ही माहिती फिलअप करू शकतो किंवा फॉर्म भरू शकतो. हे जवळपास सगळ्यांना माहिती आहे, परत मी इथे एकदा सांगितलं तुम्हाला. आता हे जे जागा निघाला त्याचा मर्यादा किती असणार आहे दिवसांची आपण इथे बघू शकतो. जी 20 मार्च 2018 ते 9 एप्रिल 2018 एवढा जो कालावधी आहे हा कालावधी तुमचा फॉर्म भरण्याचा असणार आहे. ध्यान लक्ष देऊन बघा. आणि हे जी माहिती आहे तुम्ही जशीही बघितली तशी तुम्ही फॉर्म भरण्यासाठी म्हणजे समोर जा. कारण जर तुम्ही आता फॉर्म भरत नसाल तर येणाऱ्या ज्या काळामध्ये आहे शेवटी एमपीएससी साईट आहे ही कधी कधी डाऊन होत असतं, कधी कधी मग तुम्हाला ज्या पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला केंद्र निवडता येणार नाही, तिथल्या जागा भरलेल्या जातील. म्हणून तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म भरल्यानंतर
केंद्र फॉर्म भरणं झालं एकदा सबमिट केला की तुम्ही काय करा लगेच तुम्ही पेमेंट करा, पेमेंट झालं की लगेच केंद्र निवडा बरोबर. तर हे तुम्ही लवकरात लवकर करून घेण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुमच्या वेबसाईटला दबाव पडणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो आपण जसं बघितलं की तुम्ही जर चलन काढलं असेल तर चलन तुम्ही किती नऊ तारखेला शेवटी चलन काढलं असेल तर तुम्ही शेवटी तुम्ही म्हणजे ऑनलाईन जे फॉर्म आहे तुम्ही याचं 9 तारखेपर्यंत बँकेत जाऊन तुम्ही जे चलन आहे ते फिलअप करू शकता आणि दुसऱ्या दिवशी 10 तारखेला त्याचा तुम्ही जो तुम्हाला ट्रान्झॅक्शन आयडी आहे तुम्ही तिथं भरू शकता. ओके, तर आता आपण बघूया आता की सिलॅबस हा एक अत्यंत महत्वाचा आहे. सिलॅबस बघूया आपण इथे बघू शकतो की इन्स्पेक्टर सर्टिफाईड स्कूल अँड इन्स्टिट्यूशन डिस्ट्रिक्ट वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट ऑफिसर, त्याच्यानंतर की ऑर्गनाइज्ड अँड मेथड ऑफिसर, लेक्चरर, सुप्रिटेंडेंट अँड स्टॅटिस्टिकल ऑफिसर ग्रेड बी. ओके, तर हे होते एवढे सारे पद. आता या पदासाठी आपण बघूया की आपल्याला कसा टप्पा आहे. बघा परीक्षेचा टप्पा कुठला आहे, तर परीक्षेचा टप्पा आहे हा लेखी असणार आहे, याच्यामध्ये 200 गुण मिळणार आहेत आणि 200 गुण तर तुम्हाला जे प्रश्नसंख्या ही 100 असणार आहे आणि मुलाखतीसाठी तुम्हाला 50 गुण मिळणार आहेत. तर विषय जे असणार आहे त्यामध्ये सामान्य अध्ययन, बुद्धिमत्ता चाचणी विषय आणि विभागाचे जे वगैरे आहे तर स्पेशल असतील, आपण ते समोर बघूया. हे माध्यम कसं असणार आहे, मराठी असणार आहे हे लक्षात ठेवा. आणि गुण हे 200 असणार आहेत पण प्रश्नसंख्या ही 100 असणार आहे. त्याच्यानंतर 1 तासाचा कालावधी असणार आहे आणि त्याचा दर्जा जे आहे पदवी असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. आता आपण इथे बघूया की याच्यामध्ये अभ्यासक्रम, आता अभ्यासक्रम जो आहे आपला की कशा पद्धतीचा असणार आहे. सामान्य अध्ययन, याचा सामान्य अध्ययन विद्यार्थी मित्रांनो याच्यावरती लक्ष द्या, तुमचे हे हातातले मार्क आहेत तुम्ही ध्यान देऊन बरा. आता सामान्यमध्ये याच्यामध्ये जागतिक आहे, भारतातील असू द्या, महाराष्ट्रातील चालू घडामोडी, मग त्या राजकीय असू द्या की औद्योगिक असू द्या, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, भौतिक आणि सांस्कृतिक, वैज्ञानिक, ह्या ज्या आहेत ह्या जागतिक आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडीवरती तुम्ही एकदा फोकस करा. आणि तुमच्या माहितीसाठी परत एकदा सांगतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्ही रोज ह्या सर्व जे म्हणतात तुम्ही सामान्य अध्ययन एवढं सगळं चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जर बघितलं तर 2 महिन्याचा तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या चालू घडामोडी दिसतील, प्लस तुम्हाला दुसरं काही बघण्याची गरज नाही. आपण सगळे जवळपास आपण आतापर्यंत 10 पेपरचं जे पेपर कटिंग असू द्या किंवा न्यूज असू द्या, वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या साईट असू द्या, इथून आपण हा डेटा कलेक्ट करून आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण तो आपल्या वेब काय युट्यूब चॅनलवरती तो अपलोड करत असतो. तर तुम्ही हे ध्यान देऊन बघा, तुमच्या ह्या सगळं चालू घडामोडी तुम्हाला व्हिडिओवरती मिळून जातील आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओज. आता बुद्धिमत्ता चाचणी आहे, ते बुद्धिमत्ता चाचणी आपण कव्हर केलेलं नाही, तर तुम्ही प्रयत्न करा की कव्हर करून घेण्याचा. आम्ही पण लवकरच याचे व्हिडिओ घेऊन येऊ जेणेकरून शॉर्टकट की असतील बरोबर. आता व्याकरण आहे, आता याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे व्याकरण. आपण संपूर्णपणे आपल्या चॅनलवरती कम्प्लीट केलेला आहे. तुम्ही जर प्लेलिस्टमध्ये जाऊन मराठी हा विभाग जर सिलेक्ट केला तर तुम्हाला जवळपास 52 व्हिडिओ हे मराठीच्या संबंधित दिसतील. मग संपूर्णला संपूर्ण मराठी ग्रामर नावाचा जो विषय आहे तुम्हाला एकदम डिटेलमध्ये जे आमच्या मॅडम आहेत सोनाली मॅडम आमच्या टीम मधल्या त्यांनी संपूर्ण सांगितलेलं आहे, तर तुम्ही इथं ते बघू शकता. आता त्याच्यानंतर जर बघितलं मग की व्याकरणाचा दर्जा, जे वाचन असू द्या, आकलन असू द्या, की हे सगळं तुम्हाला तिथे मिळून जाईल. मग इंग्रजी व्याकरण जरी असेल तरी तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र, आता हे जे आहे तो शालांत दर्जा दिलेला आहे इथं, की आपण कसं म्हणतो की आपल्या शाळेच्या लेवलचा असायला पाहिजे. तर परत एकदा मी सांगतो की आतापर्यंत आपण 25 ते 26 व्हिडिओ हे सायन्सचे, संपूर्ण सायन्सचे एकदम डिटेल्समध्ये आपण अपलोड केलेले आहे. तुम्ही ते सायन्सच्या विभागामध्ये जाऊन प्लेलिस्टच्या तुम्ही ते संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलंही बघण्याची आवश्यकता नाही आहे. परत एकदा मी तुम्हाला सांगतो हे सगळे आपण सब्जेक्ट आहे पण कव्हर केले. आता याच्यामध्ये समाजशास्त्र व मानवशास्त्र आहे ते बघूत आपण. म्हणजे समाजाचे स्वरूप आहे, मूलभूत आहे, किंवा मग सामाजिक प्रक्रिया आहे, समाजाचे परिवर्तन आहे, भारतातील समाजाचे विभाग असू द्या, मग सामाजिक जडणघडण असू द्या, समाज संस्थेचे बदल असू द्या, भारतातील विशेष महाराष्ट्रातील सामाजिक समस्या असू द्या, किंवा समाजातील संशोधन पद्धती, समाज व्यवस्था, संस्कृती, सामाजिकरण, हे असं तुम्हाला समाजशास्त्र व मानसशास्त्र याच्यामध्ये मिळणार आहे. व मानसशास्त्रामध्ये काय, मग मानसशास्त्राची व्याख्या काय आहे, स्वरूप काय आहे, व्याप्ती काय आहे, संशोधन पद्धती काय आहे, अवधान काय आहे, अध्ययन काय आहे, मानवी स्मृती काय आहे,
प्रेरणा, भावना, मानवी वर्तनाचे आधार व मानवशास्त्राचे कर्तव्य हे सगळं तुम्हाला मिळून जाईल बरोबर. तर तुम्ही हे बघून घ्या. माहिती व संज्ञात्मक तंत्रज्ञान, आता याच्यामध्ये बघू की आपण जे ईमेल वगैरे आहे हे कशा प्रकारचे आहे ते बघून घ्या, त्याचे तोटे फायदे हे बघू शकतो आपण. समाजकार्य हे बघून घ्या, इथं सिलेबस तुम्हाला दिलेला आहे समाजकार्य कशा पद्धतीचं आहे. भारतातील संविधान त्याच्याबद्दल माहिती घ्या. मग राज्यघटना असू द्या, शासनाची रचना असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या किंवा ग्राम पंचायत असू द्या, हे जे भारतीय संविधान आहे मित्र, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती दिसतील. तुम्ही परत एकदा तुम्ही युट्यूब चॅनलवरती जाऊन ते बघा, आपल्या प्लेलिस्टमध्ये दिसतील. मानवी हक्क, मानवाचे हक्क कुठले कुठले आहेत, त्यांच्या गरजा कशा कशा आहेत त्या तुम्हाला इथे बघायच्या. मानवी हक्काचा जे जाहीरनामा आहे, मग मानवी हक्क असू द्या, अंमलबजावणीसाठी करणाऱ्या यंत्रणा असू द्या, किंवा मग महिला व बाल विकासाचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कार्यक्रम असू द्या, किंवा मग जसं की 8 मार्च आपण महिला दिन साजरा करतो त्याच्याबद्दल थोडी माहिती ठेवा. महिला धोरण असू द्या, किंवा मग आताचा एक आपण अस्मिता किंवा मग ही जे नावाची स्कीम आपण महाराष्ट्र सरकारने हे केलेली आहे ती तशा स्कीम असू द्या, किंवा मग अशा वेगवेगळ्या स्कीम आपण बघणार आहोत ते असू द्या. बालकांची राष्ट्रीय सनद असू द्या, महिला व बालके यांचा हक्क, सहस्त्र विकास उद्दिष्ट कार्यक्रम, संयुक्त राष्ट्र अहवाल, बाल मृत्यूचं प्रमाण, लिंग गुणोत्तर वगैरे हे प्रमाण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आता आपण समोर बघितलं तर तुम्हाला इथे असं लक्षात येतं, महिला व बाल विकास याच्यामध्ये काय आहे की केंद्रस्तरीय व राज्यस्तरीय जे असतात की त्या शासनाच्या कल्याणकारी योजना, तुम्ही असं बघू शकता की बऱ्याच साऱ्या महिला रिलेटेड कल्याणकारी योजना असतात. मग त्या प्रेग्नन्सीच्या रिलेटेड अशा एक आता म्हणजे एक करंट न्यूज आहे की महिलांसाठी जे प्रेग्नंट वुमेन आहे त्यांच्यासाठी एक केंद्र सरकारने एक पोर्टल किंवा त्याला म्हणू शकतो एक स्कीम लॉन्च केलेली आहे. त्या स्कीममध्ये असं दिलं की जास्तीत जास्त महिला ह्या ज्या गर्भवती आहेत त्यांना हा फायदा उठवण्यात येईल, की त्यांच्यासाठी स्पेशल एक चांगल्या पद्धतीची जिथे ज्या दवाखान्यात सरकारी दवाखाने जे आहेत त्याला आपण म्हणतो जिल्हा रुग्णालय वगैरे, त्याच्यामध्ये एक स्वच्छतागृह किंवा मग स्वच्छतेचा जास्तीत जास्त प्रमाण त्या रूममध्ये क्लीन वगैरे म्हणतो आपण, हे सगळं तिथे असे वेगवेगळे जे उपक्रम आहेत तिथे राबवणार आहेत. मी त्याचा पण स्कीम आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे जे चालू घडामोडीच्या आहेत. आता महिला व बालकांचे जे फायदे आहेत त्याच्याबद्दल बघा. मग ते ऍक्ट असू द्या, कायदे असू द्या, कुठले कुठले आहेत ते महिलांच्या रिलेटेड बालकांच्या संदर्भातील कायदे असू द्या, की अधिनियम हे आहेत की मग त्याच्यामध्ये इतर कायदे असू द्या, माहिती अधिकारांचा कायदा असू द्या, भ्रष्टाचार प्रतिबिंध कायदा असू द्या, किंवा मग नागरी हक्क संरक्षण कायदा असू द्या, हे जे कायदे आहेत हे कायदे तुम्हाला इथं जे कायदे आहे त्याचा अभ्यास करायचा आहे जास्तीत जास्त, जेणेकरून आपण आपला पेपर कव्हर करूया. त्याच्यामध्ये मग अधीक्षक MTP आहे, मग असे जे आहे ते तुम्ही हे कायदे ध्यान देऊन एकदम लक्षपूर्वक म्हणजे त्याचा अभ्यास करा. मग त्याच्यामध्ये ग्रह विज्ञान जे आहे हा एक विभाग आहे, म्हणजे याला पण हा सिलेबसचा हा विभाग आहे, जेणेकरून याच्यामध्ये पण बघू शकतो आपण. मग मूळ घटक असू द्या, पोषण असू द्या, आहार असू द्या, जीवनशास्त्र असू द्या, अन्न विषय असू द्या, सूक्ष्मशास्त्र असू द्या, सार्वजनिक पोषण असू द्या, हे असे वेगवेगळे याच्यामध्ये आपण काय बघू शकतो ग्रह विज्ञानाबद्दलचे हे एक टॉपिक आहे तिथे. आता समोर जर बघितलं तर शेवटी येतं की बाल विकास व महिला विकास याच्या आपण बाल विकासासाठी आणि महिला विकासासाठी आपण काय देतो तर काय द्यायला पाहिजे हे आपल्याला इथं बघायला मिळते. मग त्या काय असू द्या, त्यांची ओळख असू द्या, अर्थ असू द्या, त्यांची व्याप्ती किती आहे, विकासाच्या अवस्था काय त्यांची आहे. आजच्या घडीला जर बघायला गेलं तर विकासाची आपण बघू शकतो की सॅनिटरी नॅपकिन जे आहे ती सॅनिटरी नॅपकिनचे जागोजागी प्रोग्राम सगळ्या भारतभर चाललेले आहेत, आणि भारत सरकारने पण बघितलं की आपल्याला ते जवळपास 5 रुपयाला आपल्याला जे मुली आहेत 11 वयोगटापासून त्या 19 वयोगटात, आणि मग त्याच्यासमोर महिला हे जवळपास 25 ते 25 रुपयापर्यंत तुम्हाला अख्खा तो डबा मिळून जाईल किंवा तो पॉकेट मिळून जाईल त्या सॅनिटरी नॅपकिनचा. तर ते आहे. मग त्याच्या रिलेटेड मग त्याचे वाढ अंग विकास असू द्या, प्रस्तुतीपूर्व विकास असू द्या, अभ्यास असू द्या, अभ्यासकाचा घटक असू द्या, अंतर्गत नवजात शिशू असू द्या, त्यांच्या अवस्था असू द्या किंवा शौचालय व्यवस्था असू द्या, पूर्व बाल्यावस्थेतील शारीरिक विकास असू द्या, हे असे जे वेगवेगळे विषय आहेत या विषयावरती तुम्ही ध्यान देऊन एक जास्तीत जास्त एक फोकस्ड अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही एक्झामला समोर असाल. तर विद्यार्थी मित्र हे होतं
आजच्या आपण याच्याबद्दल जी माहिती घेतली, जे महिला व बाल विकास विभाग आहे याच्याबद्दल आपण माहिती घेतली. परत एकदा सांगतो, आता तुम्ही जर म्हणता की याच्या संदर्भात बुक कसे वापरायचे, जर बीए चे तुम्ही बघितलं यशवंतराव जे आहे मुक्त विद्यापीठ, त्यांच्या बीएच्या बुक्स मध्ये तुम्हाला दिसतील. किंवा मग अजून परत तुम्ही जर बघितलं यूपीएससी अकॅडमिया जे आहे, यूपीएससी अकॅडमियावर जे त्यांनी एक हे जे एक पब्लिकेशन आहे, त्यांचा क्लास पण आहे नारायण पेठेमध्ये, तर त्यांनी सरांनी जे आहेत राहुल खंदारे यांचं या सरांनी एक स्पेशल आपल्याला जे आहे हा टॉपिक, हा जो विभाग आहे महिला व बाल विभाग विकास विभाग, याच्यावरती त्यांनी एक स्पेशल पुस्तक काढलेलं आहे जेणेकरून तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये मिळून जाईल. तर ते तुम्ही घेऊ शकता. प्लस अजून तुम्ही दुसरं बघितलं तर काही युनिक अकॅडमीचे आहेत, किंवा मग असे वेगवेगळे जर बघितलं तर काही रंजन कोळंबे सरांचे आहेत जसं आपण तुम्ही बघितलं, तर तुम्हाला जसं याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे बुक घेऊन आणि एकच बुक घेऊन त्याचे तुम्ही स्टडी करू शकता. तर हे होतं आजचा, तुमची जे डाऊट्स होते त्याचे हे क्लॅरिफिकेशन मी देण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही हा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून त्याच्यावरती आम्हाला तो आनंदच होईल आणि आम्ही समोर जास्तीत जास्त तुमच्या अनुषंगाने जे आहे तुमचे कमेंट्स मध्ये ते आम्ही व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. थँक्स फॉर वॉचिंग.